नमस्ते. यूट्यूब चॅनेलमध्ये आपणा सर्व विद्यार्थ्यांचं सहर्ष स्वागत. पाठीमागच्या व्हिडिओमध्ये आपण प्रॅक्टिस सेट 9.1 अभ्यासलेला आहे. त्यामध्ये आपण कमिशन म्हणजे काय असतं या संदर्भातली थोडक्यात माहिती सूट डिस्काउंटच्या स्वरूपामध्ये पाहिलेला आहे. डिस्काउंट म्हणजे जशी सूट असते तसं शेकडेवारीमध्ये आणखी कमिशन हा पण घटक येतो. कमिशन म्हणजे काय तुम्ही पाहिलेला असेल, आपल्या आजूबाजूला आपण ऐकतो जनावर विकत असताना, घर विकत असताना, प्लॉट विकत असताना, शेती विकत असताना काही एजंट असतात आणि हे एजंट आपली ती जी वस्तू आहे म्हणजेच घर, जागा, प्लॉट, प्राणी, जनावर वगैरे विकतो ते किंवा शेतीमाल असेल हे आपल्याला विकून देतात आणि त्याच्या बदल्यात आपण त्यांना काही रक्कम हे देतो. ती रक्कम म्हणजेच कमिशन. Sometimes it is not possible for a company to sell their manufactured goods. In such a case, the company assigns responsibility of selling the goods. For example, book, clothes, soap. The person gets some remuneration for the service. The remuneration is called commission. The person who provides such type of service is called commission agent. अशी सर्व्हिस देणारी व्यक्ती आहे याला कमिशन एजंट म्हणतात. म्हणजेच प्राणी एखादा जनावर जरी विकून दिलं तरी त्याच्या बदल्यात आपल्याकडून ती व्यक्ती काही रक्कम घेते, त्याला कमिशन म्हणतात. आता कंपनीतला माल आहे, ह्या कंपनीतला माल आहे, ही कंपनी काय मार्केटमध्ये किंवा बाजारात जाऊन लोकांच्या घरोघरी जाऊन ह्या वस्तू विकू शकत नाही. मग हे काय करतात, एखादा कमिशन एजंट हा मध्ये गाठलेला असतो आणि हा कमिशन एजंट जो आहे तो ती वस्तू कंपनीच्या असेल, शेतकऱ्याच्या असेल किंवा कुणाची असेल वस्तू विकून देण्याचं काम करतो आणि विकून देण्याचं काम करतो तो कमिशन एजंट. आणि त्याच्या बदलामध्ये त्याला जी रक्कम आपण देतो ती रक्कम म्हणजेच त्या व्यक्तीला दिलेलं ते कमिशन आहे. इफ owners of land, house, cattle, etc. want to sell the belonging, it is not easy for them to find such customers. आपण आपली वस्तू विकायची आहे म्हणजे एखादं पाळीव प्राणी विकायचा असेल, जमीन विकायचं असेल, घर विकायचं असेल तर ते कुणाला पाहिजे, आपण फिरून विकू शकत नाही. तो काय भाजीपाला नव्हे, ही फिरून विकण्याची गोष्ट नव्हे आणि आपल्याला कोण घेणार आहे हे आपल्याला नेमकं माहीत नसतं. मग आपण त्या एजंटाला सांगतो की माझं हा फ्लॅट विकायचा आहे, माझी घराची जागा विकायची आहे, घर विकायचं आहे, जमीन विकायची आहे किंवा एखादा प्राणी विकायचा आहे. आपण बाजारामध्ये जे एखादं जनावर गाय, म्हैस, शेळी वगैरे घेऊन जातो ते आपल्याला माहीत नसतं हे कोणाला पाहिजे. एखाद्या एजंटाला सांगितलं आपण तर ते आपली लगेच ती वस्तू किंवा जो प्राणी आहे हे विकून देतात. म्हणजेच त्यांना कमिशन एजंट, मराठीमध्ये त्यांना दलाल, आडत्या असं पण म्हणतात. बाजारामध्ये आपण सोयाबीन वगैरे घेऊन जातो किंवा बेदाणे घेऊन जातो, हे घेऊन ज्यावेळी जातो मार्केटमध्ये आपण त्यावेळी तिथं ह्या वस्तू विकून देणारे आडत्या बसलेले असतात. तुम्ही मोठ्या मार्केटमध्ये जर कधी गेलेला असाल तर अडत दुकान असं लिहिलेलं असतं. हे अडत दुकान म्हणजे काय, हे कमिशन एजंट तिथं आहेत, त्यांचं ते दुकान असतं आणि त्याच्या बदल्यात ते घेतात. भाजीपाला तुम्ही मोठ्या शहराच्या ठिकाणी जिथं मार्केट आहे, जिथं वस्तूंचे लिलाव काढले जातात, हे लिलाव कोण काढतात तर हे एजंटच लिलाव काढण्याचं काम करतात. साखरेचा लिलाव निघतो, प्राण्यांचा लिलाव निघतो किंवा वस्तू भाजीपाल्यांचा सुद्धा मार्केटमध्ये हा लिलाव काढला जातो. Food grains, vegetables, fruits and flowers are also sold with the help of mediator or an agent. For the job the agent gets commission. The commission is received from the seller or the buyer or from both. काही वस्तू असतात, आता प्राणी जर विकून दिलं
तर ते जे दलाल असतात त्यांना दलाल म्हणतात, एजंट म्हणत नाही. तर हे जे दलाल आहेत हे दोघांच्याकडून पैसे घेतात. म्हणजे ज्याला ती प्राणी घ्यायचा आहे, म्हैस आहे, तर ती म्हैस ज्याला घ्यायची आहे त्याच्याकडून पण कमिशन घेतात, ज्याची विकायची आहे त्यांच्याकडून सुद्धा हे एजंट आहेत हे कमिशन घेतात. त्यांना दलाली म्हणतात. म्हणजे काही एजंट असतात हे दोघांच्याकडून कमिशन घेतात. काही एजंट असतात हे एका व्यक्तीकडून, विकणारी जी व्यक्ती आहे त्यांच्याकडून कमिशन घेतात. काही एजंट आहेत हे घेणाऱ्याकडून, म्हणजे ग्राहक जो आहे ह्या ग्राहकाकडून कमिशन घेतात. म्हणजेच आडत, दलाल, एजंट हे सगळे जे आहेत हे बाजारामध्ये मध्यस्थी म्हणून काम करतात. वस्तू विकून देणारे आणि ज्यांना हवी आहे त्यांना घेऊन देणारे हे ज्या व्यक्ती आहेत, या व्यक्तींना त्या देवघेवीच्या बदल्यात आपण काही रक्कम देतो, त्याला कमिशन असं आपण म्हणतो. आता हा कमिशनचा एक प्रकार झाला. हे उदाहरण पाहण्याच्या अगोदर आपण ह्याच्यात जे रिबेट आहे हे रिबेट पण पाहणार आहोत. हे जे रिबेट आहे हे रिबेट काय आहे? तुम्ही जर कधी खादी कार्यालयात गेलेला असाल तर महात्मा गांधी जयंतीच्या वेळेला या खादी कार्यालय जे आहे इथं बोर्ड आपल्याला पाहावयास मिळतो. 10% रिबेट आहे, 15% रिबेट आहे. हे रिबेट हे काय आहे ते आपण इथं पाहणार आहोत. द ऑर्गनायझेशन लाईक खादी ग्रामोद्योग, हँडलूम शॉप्स, हँडीक्राफ्ट सेलिंग सेंटर, बचत ग्रुप्स एटसेट्रा give attractive discount on special association. For example, at the time of Gandhi Jayanti, the Khadi textile goods are discounted for promoting Khadi. At such times, the amount of discount is compensated by the government. This monetary compensation is known as rebate. Hence, rebate is also a type of discount. The individual having income up to certain limit also receives some discount or on their payable income tax. This discount is also known as rebate. म्हणजेच खादी ग्रामोद्योग असेल, हँडलूम असेल किंवा अपंगांनी तयार केलेला हँडीक्राफ्ट, हातमाग, सेलिंग सेंटर, बचत गट याच्यामध्ये त्या वस्तू विकल्यानंतर त्या ग्राहक जे आहेत यांना काही डिस्काउंट दिला जातो. डिस्काउंट म्हणजेच काही त्या वस्तू घेणाऱ्यांना सूट दिली जाते. ही सूट जी आहे याला रिबेट म्हणतात. मग रिबेट का म्हटलं त्याला? तर या वस्तू ज्यावेळी आता खादी कार्यालय आहे, या खादी कार्यालयातील समजा आपण एखादा शर्ट किंवा एखादं कापड खरेदी केलं आणि आपल्याला एक 10% रिबेट या खादीच्या शर्टवरती दिलं. समजा त्या शर्टची किंमत आपण थोडा वेळ 100 रुपये गृहीत धरली. आपल्याला 10% त्याच्यावर रिबेट सूट मिळणार आहे, म्हणजे आपल्याला ती वस्तू 90 रुपयांनाच मिळते. 10% शेकडा सूट आहे, कमिशन आहे, हे नेहमी शतमानामध्ये मोजतात, पर्सेंटेज. 100 रुपयाची वस्तू जर 10 रुपये सूट दिली म्हणजे 10% सूट असेल तर ती आपल्याला किती रुपयाला मिळते? 90 रुपयांना. आणि हा जो दुकानदार आहे याला 100 रुपयेच मिळतात. मग हे 10 रुपये कोण देतं? तर या रिबेट जे आहे हे शासन या दुकानदारांना देतं. म्हणजे हे 10 रुपये जे कमी पडलेले आहेत हे दुकानदारांना शासन देतं. म्हणजे हे सगळी रक्कम जे दुकानदार रिबेट कोणत्या तारखेपासून कोणत्या तारखेपर्यंत आहे ही तारीख ठरलेली असते आणि या तारखेच्या नंतर दुकानदार विक्री झालेल्या मालाचे सगळं माहिती आहे ही शासनास सादर करतो आणि शासनास सादर केल्यानंतर शासन या रकमेचं जे रिबेट आहे हे रिबेट त्या दुकानदाराला पूर्ण केलं जातं. आणि म्हणजेच दुकानदाराला 100 रुपये मिळणार, प्रत्यक्ष ग्राहकाला जे आहे ही त्या वस्तूमध्ये सूट मिळते. आणि हा जो खरेदी विक्रीचा व्यवहार आहे याला रिबेट म्हणतात. मग ठराविक रकमेपर्यंत, ठराविक कालावधीपर्यंत हे रिबेट दिलं जातं. हे
खादी कार्यालयामध्ये तुम्ही जर कधी गेलेला असाल तर त्या ठिकाणी हा अनुभव येतो. बचत गटाच्या वस्तू विकत असताना त्या ठिकाणी अनुभव मिळतो. मग ही का रिबेट देतं शासन? तर खादी ग्रामोद्योग असेल, हातमाग असेल किंवा हँडलूम म्हणजे हातमाग, पॉवरलूम असेल किंवा बचत गटाच्या वस्तू असतील, ह्या सगळ्यांना प्रोत्साहन मिळावं म्हणून हे रिबेट ह्या शासनाकडून दिलं जातं. याच्यावर आधारित जी उदाहरणं आहेत, सराव संच 9.2 म्हणजे प्रॅक्टिस सेट 9.2 याच्यामध्ये आपण पाहणार आहोत. पहिलं एक्झाम्पल सोडवून दिलेली एक्झाम्पल आहेत. मी तुम्हाला नेहमी सांगतोय सोडवून दिलेली एक्झाम्पल तुम्ही अभ्यासायचे आहेत. काही शंका असतील, अडचणी असतील तर तुम्ही अवश्य फोन करा, विचारा. मी आपल्याला त्या शंकांचं आपल्या निरसन करेन. प्रॅक्टिस सेट 9.2 फर्स्ट एक्झाम्पल. जॉन सोल्ड बुक्स वर्थ ₹4,500 फॉर अ पब्लिशर. For this, he received a 15% commission. Complete the following activity to find the total commission John obtained. म्हणजेच काय, जॉननं काही पुस्तक विकलेली आहेत. त्या पुस्तकं किती विकलीत? 4,500 रुपयाची पुस्तकं विकलेली आहेत. फॉर हिज पब्लिशर he received 15% commission. Complete the following activity to find the total commission John obtained. Selling the price of books. पुस्तकांची विक्री किंमत किती आहे? 4,500. Rate of commission किती आहे? 15%. 15%. Commission obtained कसं काढतो आपण? Commission obtained किती रक्कम आहे? 4,500 इंटू 15% कमिशन आहे डिवायडेड बाय 100. आता याच्यात बघूया आपण. हे 0 इथल्या 0 ला जातील. राहिले किती? 15. 45 इंटू 15. आपल्याला तोंडी गुणाकार नाही आला तर आपण असं सरळ मांडायचं आणि गुणाकार करायचा. किती येतो ते बघायचा. 15 5 जार 75. 15 4 जार 60 प्लस 7 67. कमिशन किती येईल मग? 675 रुपीज कमिशन विल बी गिव्हड. या पद्धतीनं ही ॲक्टिव्हिटी जी आहे ही ॲक्टिव्हिटी या ठिकाणी सोडवणार आहोत आपण, म्हणजे सोडवलेली आहे. नेक्स्ट एक्झाम्पल. आता रफिक सोल्ड फ्लावर वर्थ ₹15,000 by given 4% commission to the agent. Find the commission he paid. Find the amount received by Rafik. एक्झाम्पल आपण सोडवूया. बघा आता या ठिकाणी रफिक सोल्ड फ्लावर्स ₹15,000. आता सेलिंग प्राइस इक्वल टू 15,000. 15,000 सेलिंग प्राइस आहे. त्यानंतर रेट ऑफ कमिशन रेट ऑफ कमिशन किती आहे? 4%. कमिशन आहे, रेट आहे त्याचा. मग कमिशन किती आहे हे आपल्याला विचारलेलं आहे. टोटल कमिशन
total commission equal to 15,000 into 4 divided by 100. आता या ठिकाणी सिम्प्लिफाय करायचं आहे आपल्याला. हे 0 0 इथल्या 0 0 ला जाईल. रिमेनिंग हिअर काय राहिलं बघा 150 इंटू 4% कमिशन आहे. 4 राहिलेला आहे. गुणाकार जर केला तर 600 म्हणजेच ही पेड कमिशन equal to rupees 600. 600 रुपीज कमिशन या ठिकाणी द्यावं लागेल. आणि पुन्हा काय सांगितलंय फाइंड द कमिशन ही पेड. फाइंड द अमाउंट रिसिव्ड बाय रफिक. अमाउंट received by Rafiq is equal to 15,000 minus 600 equal to वजाबाकी करायची. आपल्याला समजा आडवी वजाबाकी येत नाही, आपण सरळ इथं मांडणी करायची. वजाबाकी करत असताना नेहमी लक्षात ठेवायचं आपल्याला कळत नसेल तर या पद्धतीनं मांडून सरळ अशी वजाबाकी करायची. इथं या पद्धतीनं करायची वजाबाकी. 10तून 6 गेले, 4 राहिले, इथं 4 राहिले म्हणजे किती राहिलं 14,400. मग पूर्ण वाक्यात उत्तर लिहायचं इथं आपल्याला अमाउंट रिसिव्ड by Rafiq rupees 14,400. ही या पद्धतीनं हे कमिशन असेल. म्हणजे 6,600 रुपये हे कमिशन असेल आणि 14,400 रुपये हे काय असेल रिसिव्ड म्हणजे मिळालेली रक्कम. या पद्धतीनं हे असेल. बघूया नेक्स्ट एक्झाम्पल. अ फार्मर सोल्ड फूड ग्रेन्स फॉर 9,200 rupees through an agent. The rate of commission was 2%. How much amount did the agent get? म्हणजे इथं काय शोधणार आहे एजंटाला किती रक्कम मिळेल म्हणजेच कमिशन फक्त आपण इथं शोधणार आहोत. बघूया सेलिंग प्राइस. सेलिंग प्राइस 9,200. rate of commission equal to 2%. 2% कमिशनचा रेट आहे. टोटल कमिशन equal to 9,200 into 2 divided by 100. या 2 0 ला हे 2 0 गेले equal to 92 into 2 equal to 4 184 रुपीज कमिशन हे त्या एजंटाला मिळणार आहे. आता पुढं 2 उदाहरणं इथं राहिलेली आहेत.
ही 2 उदाहरणं आहेत. त्याच्यामध्ये एक ॲक्टिव्हिटी आहे. ही ॲक्टिव्हिटी तुम्ही सोडवणार आहात आणि एक उदाहरण आहे, हे पण तुम्ही सोडवणार आहात. काही शंका असतील, काही अडचणी असतील तर तुम्ही अवश्य फोन करा, विचारा. धन्यवाद.